नमस्कार मित्रांनो, मी टेक्नोसायंटिफिक मोटिवेटर डॉक्टर. पुरी. 30 फेब्रुवारी 2019 च्या 7व्या वेतनाच्या शासन निर्णयानुसार आपला पगार आणि पे फिक्सेशन कसे करावे या संबंधित माहिती आपण आज व्हिडिओ मार्फत बघणार आहोत. तर दिनांक 30 फेब्रुवारी 2019 रोजी महाराष्ट्र शासनाने जो वित्त विभागाचा GR काढला आहे त्या GR नुसार आपण आपले पे फिक्सेशन कसे करावे या संबंधित आपण इथं शिकणार आहोत. तर सगळ्यात पहिल्यांदा आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा मोटिवेशनल नॉलेज या चॅनलला. आणि त्याच्या अगोदर आम्ही जे जानेवारी 2019 ला आपला प्रत्यक्ष पगार किती असेल या संबंधित व्हिडिओ बनवला आहे. आय बटनला क्लिक करून तो व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. तर मित्रांनो, एनॅक्चर नुसार सगळ्यात पहिल्यांदा आपण या एनॅक्चर मध्ये जे काही हेड दिले आहे त्याप्रमाणे सर्व माहिती आपण भरूया. प्रथम नेम ऑफ द ऑफिस, उदाहरणार्थ आपण जिल्हा परिषद धुळे आपण ऑफिसचं नाव घेतलं आहे. नंतर नेम ऑफ द गव्हर्नमेंट सर्वंट, जे काही नाव असेल जसं संजय काळे, त्यांचं डेसिग्नेशन 1 जानेवारी 2016 रोजी, तसं ते डेप्युटी PO होते. त्यानंतर ते सबस्टॅन्टिव्ह आहेत का ऑफिशिएटिंग आहेत, म्हणजे परमनंट आहेत का, कायम आहेत का, आपण त्याला लिहिणार सबस्टॅन्टिव्ह. त्यानंतर त्या तारखेला म्हणजेच दिनांक 1 जानेवारी 2016 रोजी 6व्या वेतनाप्रमाणे पे बँड आणि ग्रेड पे जो असेल तो आपण इथे लिहिणार. त्यांचा पे बँड 2 म्हणजेच 9,300 ते 34,800 हा पे बँड होता आणि ग्रेड पे 4400 या पद्धतीने आपल्याला इथं लिहितात. नंतर एक्झिस्टिंग अनाउन्समेंट ऑन 1 जानेवारी 2016 म्हणजे आपल्याला 1 जानेवारी 2016 रोजी ते त्यांचं बेसिक पे होतं, ज्यामध्ये आपल्याला पे आणि त्यांचं ग्रेड पे या दोघांची ऍडिशन करून जे काही बेसिक पे होतं ते टोटल बेसिक पे आपण इथं घेणार. उदाहरणार्थ त्यांचं टोटल बेसिक पे 21,860 रुपये. त्यानंतर त्यावेळेस त्यांना जो मिळालेला डिअरनेस अलाउन्स होता तो 24,702 रुपये. आपण या दोघांचं टोटल केलं A अधिक D होईल 43,165 रुपये. त्यानंतर आपल्याला इथे टोटल आपण घेतलेली आहे 43,562 हे DA आणि बेसिक पे. त्यानंतर आता आपल्याला बेसिक पे applicable pay band plus applicable grade pay or basic pay in the applicable scale the pre-revised pay structure. म्हणजे 1 जानेवारीला जे टोटल बेसिक होतं तेच टोटल बेसिक आपण घेणार 21,860 रुपये. त्यानंतर मग 7व्या वेतनानुसार त्या कर्मचाऱ्याला कोणतं लेवल ऍप्लिकेबल आहे, लेवल इन पे मॅट्रिक्स, band and grade pay shown at serial number 2. त्या मुलासाठी लागू असलेलं 7व्या वेतनानुसार लेवल इन पे मॅट्रिक्स तो आहे S15 म्हणजे S15 हे लेवल पे मॅट्रिक्स आहे. का? कारण 4400 ग्रेड पे आणि हे जो पेमेंट होता 4400 ग्रेड पे नुसार तर आपल्याला लेवल इन पे मॅट्रिक्स तो असेल S15. लेवल कुठं आहे तर आपण इथं या टेबल मध्ये बघू शकता. बघा हे पे बँड 2 93 चे 34,800 त्यामध्ये हा 4400 ग्रेड पे आणि आताचं जे लेवल आहे ते S15 आहे. हा लेवल आपण इथं घेतलेला आहे. त्यानंतर अमाउंट अराइव्ड ॲट बाय मल्टिप्लाइंग बेसिक पे at serial number 6 by
at 2.57. आपल्याला माहित आहे की मल्टिपल फॅक्टर 2.57 आहे. याने आपण त्या बेसिकला जर मल्टिप्लाय केलं म्हणजे तो 21,860 रुपये आहे. त्याला आपण 2.57 मल्टिप्लाय केल्यानंतर जे टोटल अमाऊंट येणार ते येणार 56,180 रुपये, 56,180 रुपये. त्यानंतर मग हे जे अमाऊंट आलेलं आहे ते अमाऊंट applicable sale in the level either equal to or just above the amount at serial number 8. मग आपण त्या टेबलमध्ये तो 44च्या ग्रेडमध्ये तो अमाऊंट आपल्याला शोधायचा आहे. आपला अमाऊंट होता 56,180. 56,180 नाहीये, त्याच्या वरचं जे अमाऊंट आहे ते 56,200 आहे आणि म्हणून आपण त्यांचं जे पे फिक्सेशन होणार ते 56,200 म्हणून आपला तो जो अमाऊंट आहे तो येईल 56,200. त्यानंतर रिवाइज बेसिक पे म्हणजे हा जो अमाऊंट आलाय तोच आपला रिवाइज बेसिक पे असेल 56,200 ऑन 1 जानेवारी 2021. त्यानंतर बाकी या काही गोष्टी आपल्याला लागू असतील ग्रँड ऑफ इन्क्रिमेंट ऑन अकाउंट ऑफ पे या स्टॅग्नेशन अंडर सेकंड प्रोव्हिजन रूल नंबर 7 किंवा नोट 5 आणि 8 रूल नंबर 7 किंवा रिवाइज पे ॲज पर रूल नंबर 7 यापैकी जर काही आपल्याला ॲप्लिकेबल असेल तर ते आपण इथे ॲड करायचं. नॉट NaNA या टाईप आपण घेऊ शकतो. त्यानंतर मग आपल्याला टोटल रिवाइज ॲज ऑन 1 जानेवारी 2016 तो जो रिवाइज पे आलाय तो आपण घेतला होता 56,200. त्यानंतर डिअरनेस अलाउन्स जे आपल्या महाराष्ट्र गव्हर्नमेंटनी केलाय की 1 जानेवारी 2016 रोजी डीएचा रेट हा 0% असेल आणि म्हणून डीए आपल्याला त्या डेटला मिळणार नाही, म्हणजेच अमाऊंट 0 असेल. या दोघांची ऍडिशन जर केली आपण A प्लस B ची ऍडिशन केली जाईल 56,200. त्यानंतर नेक्स्ट इन्क्रिमेंट आम्हाला काय मिळणार? तर हा जो कर्मचारी आहे आपण कुठलंही प्रमोशन न घेता 1 जानेवारीला त्याचं फिक्सेशन आपण करत आहे आणि म्हणून त्यांना नेक्स्ट इन्क्रिमेंट डेट जी असेल ती डेट असणार आहे 1 जुलै 2016. म्हणजे 1 जुलै 2016 ला त्यांना पहिलं इन्क्रिमेंट 7व्या वेतनानुसार मिळेल. ती इन्क्रिमेंट मिळाल्याच्या नंतर हे आफ्टर इन्क्रिमेंट इन ॲप्लिकेबल लेवल ऑफ पे मॅट्रिक्स इन्क्रिमेंट आपल्याला कॅल्क्युलेट करायची गरज नाहीये. 3%च्या कॅल्क्युलेशननुसार नेक्स्ट सेलमध्ये अमाऊंट दिला आहे. जसं आपण परत टेबलमध्ये जाऊया त्याचं नेक्स्ट इन्क्रिमेंट जे आहे 57,200. त्याच्यानंतर 1 वर्षानंतर 59,600. त्याच्यानंतर 61,400. या पद्धतीनं आपण सगळी इन्क्रिमेंट त्या सेलमध्ये घेऊ शकतो. नेक्स्ट इन्क्रिमेंट हे 57,200 रुपये. हे 57,900 रुपयापर्यंत शो केला. त्यानंतर एनी अदर रिलेव्हंट इन्फॉर्मेशन म्हणजे नंतर आपण प्रमोशन नेक्स्ट इन्क्रिमेंट बद्दल ही माहिती आपल्या 18 नंबर मध्ये घेऊया. पे आफ्टर ग्रँटिंग नेक्स्ट इन्क्रिमेंट ऑन डेटेड 1 जुलै 2017 म्हणजे 1 जुलै 2017 ला जसं आपल्याला पहिलं इन्क्रिमेंट 1 जुलै 2016 ला मिळालं तर त्यानंतर 1 वर्षानंतर म्हणजेच 1 जुलै 2017 रोजी नेक्स्ट सेल मधला अमाऊंट त्याचा इन्क्रिमेंट ऍड करून येणारा बेसिक असेल आणि तो असेल 59,600 रुपये. त्यानंतर परत 1 वर्षानंतर 1 जुलै 2018 रोजी पुढच्या सेल मधला अमाऊंट म्हणजेच 61,400 रुपये हे त्या व्यक्तीचं बेसिक असेल इन्क्रिमेंट ऍड करायचा. जुलै 18 नंतर जुलै 19 ला नेक्स्ट इन्क्रिमेंट मिळेल आणि म्हणून आपण आता जे पे फिक्सेशन आपल्याला करायचं आहे तो आहे पे ॲप्लिकेबल ऑन डेटेड 1 जानेवारी 2019 म्हणजे 1
आपण पुढील प्रकारे calculate करू शकतो. मग इथं डेट आणि ऑफिस हेड ऑफ द ऑफिसचा स्टॅम्प जाईल साठी ऑडिटर कडे पाठवायचा आहे. सोबतच आपल्याला विकल्प द्यायचा आहे. तर पद्धतीनुसार विकल्पाचा जो नमुना आहे नियम क्रमांक 6.1 नुसार आपण त्या पद्धतीनं जोडपत्र नुसार विकल्प नाव, सुधारित वेतन संरचना स्तर आहे तो असेल S15 आणि त्याचं जे बेसिक आहे 56,200 रुपये 1 जानेवारी 2016 रोजी. कार्यालयाचे नाव आणि हे शेवटी आपल्याला सांगायचं आहे की 1 जानेवारी 2016 पासून सुधारित वेतन संरचनेची निवड करते. अशा प्रकारे आपण आपलं विकल्प करू शकतो. नाव सही होणे आणि कार्यालयाने सुद्धा कार्यालय प्रमुखाने सुद्धा सही करायची. सोबतच वचनपत्र आपल्याला इथं बघून द्यायचंय. त्यानुसार वचनपत्र असं असेल तर आपलं नाव आणि मी असे वचन देतो की जर समजा मला हे जास्त मला असेल ते येणाऱ्या रकमेतून समायोजित करून किंवा इतर प्रकारे शासनास असं वचनपत्र आपल्याला लिहून नाव लिहून सही करायची. अशा प्रकारे आपण आपलं पे फिक्सेशन करून जानेवारी 2019 चा बेसिक हे काढू शकतो आणि त्या बेसिकच्या आधारावर मग पुढील पगार आपल्याला कॅल्क्युलेट करता येईल. तर पगार कॅल्क्युलेट करण्यासाठी मी जे अगोदर व्हिडिओ सुचवला आहे त्या आय बटनवर क्लिक करून आपण व्हिडिओ बघू शकतो. धन्यवाद मित्रांनो. असेच आमच्या चॅनलला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेअर करा. जरूर हा व्हिडिओ आवडला असेल तर 7व्या वेतनाचा आनंद घ्या आणि आपले पगार किती वाढत आहे त्याचं कॅल्क्युलेशन